नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरच्या घरी रवेदार कलाकंद बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। कलाकंद बनवण्यासाठी आपण घेतला आहे अर्धा लिटर दूध, 1 वाटी साखर, 1 लिंबू, थोडीशी विलायची पावडर आणि 1 ग्लास अजून दूध। कारण हे अर्धा लिटर दूध आपल्याला लिंबू टाकून नासवून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे 1 ग्लास दूध हे असंच राहू द्यायचं आहे। आता हे नासवायचं दूध आपण प्रथम कढईमध्ये टाकून गरम करून घेऊया। हे दूध थोडं कोमट होऊ देऊया। कढईतील हे दूध चांगलं उकळू द्यायचं आहे। आपल्या या दुधाला आता चांगली उकळी फुटलेली आहे। यामध्ये आता आपण लिंबाचा रस टाकूया। लिंबाचा रस टाकल्यामुळे आपलं हे दूध आता नासेल। आपलं हे दूध आता नासायला सुरुवात झालेली आहे। आता हे दूध आपलं नासलेलं आहे। आता आपण हे दूध नासलेलं आहे। आता आपण गॅस बंद करू। आपल्या हे नासलेल्या दुधाचा लगदा तयार करून घेण्यासाठी आपल्याला हे एका भांड्यावरती पातळ कपडा टाकायचा आहे। या कपड्यामधून आपण आता हे दूध सगळं गाळून घेऊ। आता यातील आपण काढलेलं पाणी फेकून देऊया आणि हा लगदा झालेला आपण हा कपड्यामध्ये चांगला गुंडाळून घेऊ। यामधील सर्व पाणी असं गळू द्यायचं आहे। जसं आपण श्रीखंडासाठी चक्का बनवतो तसाच याचा आपल्याला चक्का बनवून घ्यायचा आहे। आम्ही आमच्या चॅनलवर श्रीखंडाची रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता। तसंच हा आपण चक्का बनवून घेणार आहोत। आपण हा लगदा तयार केला होता, यामध्ये आपण लिंबू पिळलेलं होतं, तर त्याचा आंबटपणा त्यात असतो। त्यासाठी आपण आता हे चांगलं पाणी टाकून परत एकदा हे आपण पिळून घेऊया। यामुळे याचा आंबटपणा निघून जाईल आणि आपलं कलाकंद चांगलं होईल। हा लगदा आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पुढील प्रोसेस करू। गॅसवर परत कढई ठेवूया आणि त्यामध्ये 1 ग्लास ठेवलेलं दूध आपण टाकणार आहोत। हे दूध आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे। आता हे दूध चांगलं उकळू येईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे। कलाकंद आवडत नाही असा एकही माणूस सापडणार नाही आणि कलाकंद बनवणं हे खूपच सोपं आहे। त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत कलाकंद बनवण्याची सोपी रेसिपी। दूध आपलं चांगलं उकळलेलं आहे। यामध्ये आपण लगदा तयार केलेला होता तो आता यामध्ये मिक्स करू। तो आपल्याला यामध्ये चांगला हलवून मिक्स करून घ्यायचा आहे। आपलं हे मिश्रण चांगलं आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे। घरच्या घरी कलाकंद बनवण्याची ही रेसिपी खूपच सोपी असते आणि ती पाहताना तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल। हे आपल्याला चांगलं घट्ट होऊ द्यायचं आहे, त्यासाठी चांगलं आटवायचं आहे। त्यासाठी आपण हे हलवत राहू। हे मिश्रण आपल्याला सारखं हलवायचं नाही, कारण हे सारखं हलवत राहिलं तर आपलं हे मिश्रण खूपच घट्ट होईल आणि कलाकंद हे दाणेदार असतं, त्यामुळे हे दाणेदार बनण्यासाठी आपण याला जास्त हलवणार नाही। कलाकंद हे नेहमी आपण बाहेरून आणून खातो, परंतु घरच्या घरी बनवलेलं कलाकंद हे खूपच टेस्टी आणि शुद्ध असतो। हे मिश्रण आपलं चांगलं उकळत आहे। हे पूर्णपणे पाणी आपलं यातलं आटू द्यायचं आहे। तोपर्यंत आपण हे गॅस चालूच ठेवू आणि आटू देऊ। तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे आणि किती रवेदार झालेलं आहे हे तुम्ही पाहू शकता। आता यामध्ये आपण 1 वाटी घेतलेली साखर टाकूया। ही साखर आपण चांगली हलवत राहू, म्हणजे साखरेचं पाणी होऊन पूर्णपणे त्याचा पाक तयार होईल। यामध्ये विलायचीची पावडर केलेली टाकू। विलायचीमुळे आपल्या कलाकंदला चांगला सुंदर वास येईल आणि ते टेस्टी पण खूप होईल। आपली साखर यामध्ये पूर्ण विरघळलेली आहे। अजून आपण ते 5 मिनिटं चांगलं कडक होऊ देऊया।
संपूर्ण घरभर या कलाकंदचा सुगंध दरवळतोय. आपलं कलाकंद पूर्णपणे तयार झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. आपल्याला कलाकंदच्या वड्या तयार करण्यासाठी आपण ह्या ट्रेला तूप लावून घेऊया. आता हे तयार झालेलं कलाकंद आपण या ट्रेमध्ये टाकू. तुम्ही पाहू शकता हे कलाकंद आपलं किती रवेदार आणि टेस्टी झालेलं आहे. त्यामुळे ते आता आपण पूर्ण कढईतून काढून घेऊ आणि या ट्रेमध्ये चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ. असं कलाकंद तुम्ही घरी बनवलं तर तुम्ही दुकानातून कधीच आणून खाणार नाही, याची आम्हाला गॅरंटी आहे. हे कलाकंद चांगलं पसरून घेऊ आणि हे गार झाल्यानंतर याच्या वड्या तयार करू. आता हे मिश्रण चांगलं गार होऊ देऊया आणि त्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊ. हा कलाकंद आता थंड झालेला आहे. आपण याच्या आता वड्या पाडून घेऊ. हा कलाकंद दिसायला जितका सुंदर आहे तितकाच तो खूपही टेस्टी आहे. आपण पाहू शकता ह्या आपल्या वड्या किती छान पडत आहे. आता आपण ह्या वड्या काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती छान वडी पडली आणि वडी ही किती रवेदार झालेली आहे. आपला कलाकंद दुकानसारखाच झाला आहे. तो तुम्हाला सगळ्यांना आवडेल यात शंका नाही. तोंडास ठेवताच विरघळेल असा हा कलाकंद झालेला आहे. तेव्हा तो तुमच्या कुटुंबांना सगळ्यांनाच आवडेल यातमध्ये बिलकुल शंका नाही. तेव्हा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा. आम्हाला विश्वास आहे घरच्या घरी रवेदार कलाकंद बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.